अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कर्जत जामखेड येथील MIDCला मान्यता मिळत नसल्यानं आज आमदार रोहित पवार विधानभवनाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाला बसले होते. या आंदोलनाची तातडीने दखल उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेत याबाबत उद्याच बैठक घेऊन अधिसूचना काढली जाईल असं आश्वासन दिलं. त्यामुळे रोहित पवार यांनी तात्पुरतं आंदोलन मागे घेतलं. पाहूयात. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी त्यांची भेट घेतली. त्यांच्या मागणीनुसार उद्याच्या उद्या उद्योग विभागामार्फत कर्जतमध्ये MIDC होण्यासंदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांच्या मतदारसंघातली MIDC अधिसूचना काढावी त्याच्यासाठी उद्योग विभाग हा नक्की सकारात्मक आहे. त्याच्यावर तातडीनं निर्णय घेतील अशा पद्धतीची भूमिका मी उद्योगमंत्री म्हणून त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि मला असं वाटतं की रोहितजींनी जे काही आंदोलन केलं त्यांच्या मतदारसंघातल्या MIDCसाठी होतं. आणि एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळी विधानभवनामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन करतो त्यावेळी सरकारनं त्याची नोंद घ्यायची असते. आणि या विभागाचा मंत्री म्हणून मी स्वतः जाऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान दिली. सांगितलं ना, शब्दाचे प्रयोग आता आपण कसे करू तसे सरकार त्यांच्या MIDCसाठी सकारात्मक अधिसूचना लवकरात लवकर काढेल आणि त्याच्यासाठी उद्याच्या उद्या तातडीची बैठक घेतली जाईल. तुमचं समाधान झालंय का? तुमच्या मागण्या मान्य झाल्या का? तुमचं आंदोलन खाली घ्या. आज मी माझ्या मतदारसंघामध्ये MIDC व्हावी व तिथं असणाऱ्या युवांच्या रोजगाराचे अडचणी सुटाव्यात यासाठी एकदा महाविकास आघाडी सरकारमध्ये प्रयत्न करत होतो. तेव्हा HPC खाली परवानगी मिळाली. वर्षभर आदरणीय उदय सामंत साहेबांना अनेक वेळा भेटून मुख्यमंत्री साहेबांना भेटून उपमुख्यमंत्री साहेबांना भेटून विनंती केली की अधिसूचना लवकरात लवकर काढावी. अधिवेशनामध्ये सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. पण पूर्वी काय झालं, याच्यात न जाता माझ्या मतदारसंघातल्या युवकांच्या हक्कासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तसंच संविधानाच्या प्रेमबालच्या जवळ बसून हक्कासाठी मी लढत असताना काँग्रेसचे अनेक नेते आले, राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे नेते आले, तसंच आदरणीय उदय सामंत साहेब तिथे येऊन त्यांनी शब्द दिला की अधिसूचनाच्या बाबतीतली बैठक उद्या तातडीने घेतली जाणार व अधिवेशन संपण्याच्या अगोदर अधिसूचना ही काढली जाणार आणि पुढच्या काही दिवसांमध्ये MIDCची काय अंतिम प्रक्रिया आहे ती 100% पूर्ण होणार असा शब्द त्यांनी दिलेला आहे. मंत्री म्हणून ते सुद्धा या सरकारचे मंत्री नाही तर महाराष्ट्राचे मंत्री म्हणून कुठेतरी त्यांचा विश्वास ठेवणं की आमच्या सर्वांची जबाबदारी, तो विश्वास आज तिथे ठेवत असताना लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा यासाठी मी आज
माझ्या मतदारसंघातल्या युवकांच्या वतीने केलेलं आंदोलन आत्ता मागे घेत आहे. उद्याची बैठक ही महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे आणि लवकरात लवकर अधिसूचना निघून MIDCची प्रक्रिया पूर्ण व्हावी आणि ती होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि ते जर झालं नाही तर मग जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा नाही पण माझ्या मतदारसंघातले हजारो युवा मुंबईत येऊन अमरण उपोषण त्या ठिकाणी करतील. एवढंच इथं आपल्या सर्वांना सांगतो. अधिवेशनामध्ये जेव्हा आम्ही एखादा विषय मांडतो तिथं सर्व नेते असतात, अध्यक्ष असतात. त्या अधिवेशनामध्ये नागपूर असू नाही तर मुंबई याच्या आधी जे झाले होते तिथं मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. आश्वासन जेव्हा या पवित्र ठिकाणी दिलं जातं ते पाळावं लागतं, ते संपवावं लागतं. पण तसं काही झालेलं नाही. त्यामुळे कोणाला भेटलं काय भेटणं याच्यापेक्षा अधिवेशनामध्ये मांडलेला मुद्दा तिथं आश्वासन मिळून सुद्धा जर होत नसेल तर आम्ही कुठेही आंदोलन करू शकतो. याच्या आधी आम्ही मतदारसंघातल्या युवांना घेऊन आंदोलन करणार होतो. फक्त मंत्री महोदयांनी एक पत्र दिलं की आपण लवकरात लवकर तो विषय संपू म्हणून आम्ही माघार घेतलं. आजचं आंदोलन उद्याच बैठक घेणार आहे आणि अधिवेशन संपायच्या आधी अधिसूचना निघेल असं त्यांनी सांगितलंय म्हणून मी ती इथं माघार घेत आहे. ते नाही घेतलं तर हजारो लोक जे मतदारसंघातले इथं येतील आणि ते जेव्हा आंदोलन करतील मग कदाचित युवांची ताकद वय मर्यादा न बघता किती असते हे या सरकारला कळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.